माहीत पटेल यांचं आगमन होतंय. माहीत शेख समालोचन कक्षामध्ये माहीत शेख आपलं स्वागत आहे. आपण एका अतिशय महत्त्वाच्या सामन्याकडे जात आहोत. सामना आपण जर पाहिलं तर चेरोबा वाशेरे वर्सेस आदित्य पडगे यातील विजेता संघ हा अंतिम तीनमध्ये पोहोचणार आहे. स्वागत आहे माहीत शेखचं. बहुत बहुत शुक्रिया गायकवाड सर. सुदाम स्पोर्ट्स 2019 में आप सभी का हार्दिक स्वागत है. स्मृत अबाच्छी गेंद ड्राइव करते हुए ऑन साइड पर, लेकिन निशाना चुका वहाँ पर, ओवर थ्रो होता हुआ एक रन पूरा करते हुए अपने टीम का और अपना खाता खोलते हुए चेरोबा स्पोर्ट्स. नक्कीच आपण जर पाहिलं तर उजव्या एसटीच्या रोखानं चेंडू ठेवला होता, मिडऑफच्या क्षेत्रामध्ये चेंडू धाडला गेला चांगल्या पद्धतीचं. नक्कीच आपण जर पाहिलं क्षेत्रक्षण, परंतु अचूक एसट्यांचा वेध घेऊ शकला नाही. वास्तविक अतिरिक्त एक धाव जोडता आली असती, परंतु धाव घेण्याचा प्रयत्न झाला नाही. एक धाव दरम्यान पुढचा चेंडू सुफियान शेख गोलंदाजी करतोय. अप्रतिम चेंडूची हाताळणी उजवीकडे अधिक शपल होत मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न करतो. पाहिल्यानंतर कुठेतरी खोलवार टप्प्याचा चेंडू इनस्विंग होतोय चेंडू आणि एसट्यांच्या वरनं जातोय. अप्रतिम चेंडूची हाताळणी सुफियान शेख कडनं. धाव पलकावती, धावा झळकत आहेत बिनबाद एक. बिलकुल इस वक्त हिरामन काफी फॉर्म में नजर आते हुए, क्योंकि पड़गाव और उसके परिसर में बहुत फॉर्म में सुफियान शेख लेफ्ट आर्म ओवर द विकेट. स्मर्तबा शॉर्ट आर्म पुल करते हुए मिड विकेट पर बढ़िया फील्डिंग, एक रन आसानी के साथ पूरा करते हुए इस वक्त स्कोर 2 रनों पर पहुंचा है. नक्कीच जर आपण पाहिलं मधल्या एस टीवरचा चेंडू होता अचूक ओळखला, मात्र चेंडूच्या वेगात बदल केला होता त्याच्यामुळे कुठेतरी मोठा फटका खेळता येत नाही. डीप मिडवे विकेटला आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षक तैनात होता. एक धाव जोडली गेली, दोन धावा धावपलकावरती माटी महेंद्र सामोरा जाईल. आता मात्र पुढे सरसावत अतिशय सुंदर एक्स्ट्रा कव्हरच्या क्षेत्रामध्ये दर्शनीय खणखणीत सनसणीत झणझणीत षटका. और पिच गेंद और लिफ्ट करते हुए गेंद कमेंट्री बॉक्स को सलामी देते हुए 6 रनों के लिए चेरोबा स्पोर्ट्स वाशेरे का स्कोर इस वक्त 8 रनों पर पहुंचा है. स्मृताबा कलाइयों के सारे पर कट कर दिया था, वहां पर बहुत तेज रन पूरा करते हुए आणि एका धावाच्या जोरावरती 9 धावा धावपलकावरती झळकतात. माहीत जर आपण पाहिलं तर कटचे फटके महेंद्रच्या बॅटमधून निघत नाहीत, परंतु काल बाली चषकामध्ये सुद्धा विजयी चौकार आहे तो महेंद्रनं कटच्या माध्यमातूनच जोडला गेला होता. आणि कदाचित आपण जर पाहिलं तर स्क्वेअर कट नक्कीच कव्हर ड्राईव्ह मोठे फटके तर खेळत असतो, परंतु आता मैदानी फटक्याचा अधिक सराव महेंद्रकडनं आपल्याला पाहायला मिळतोय. धावपलकावरती मात्र धावा झळकतात बिनबाद 9. दरम्यान पुढचा चेंडू सुफियानचा कुठेतरी आपण पाहतो स्विच इट करण्याचा प्रयत्न. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय अतिशय दर्शीने झेल टिपला जातोय. पहिला झटका पहिला फटका चेरोबा वाशेरे संघाला 1-9 धावा धावपलकावर. अगर गायकवाड सर सीधे उंगली से घी निकल रहा है तो टेढ़ी करने की क्या जरूरत है. नक्कीच कोणत्या प्रकारचा हा फटका खेळण्याची गरज नव्हती, मात्र हिरामणकडनं चुकी झालेली आहे. नक्कीच हिऱ्याप्रमाणे चमकायला पाहिजे, परंतु आता मात्र आपण जर पाहिलं तर निराश मनानं निराश पावलानं तो तंबूमध्ये परततोय. उज्ज्वल छेदार हा खेळपट्टीकडे येतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावपलकावरती धावा झळकल्यात 1-9. खेळ सुरू करायचा आहे आदित्य पडगे. शेवटचा इशारा बहुत ही टफ, यानंतर पेनल्टी डायरेक्ट जाहीर करणार. इथून टफ इनकाउंटर मैच चलता हुआ इस वक्त एक साइड माइटी महेंद्र मागे और एक साइड सुफियान शेख. सन्माननीय केतनजी राणे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सुदाम स्पोर्ट्स बाधाण्याच्या वतीनं राणे साहेब आपला हार्दिक स्वागत. नए गेंदबाज इस वक्त मोर्चे पर लगा जा रहा है. त्याचप्रमाणे या ठिकाणी दीपेश मागे एस के सापे संघाचा कर्णधार याचंही आगमन झालंय. स्वागत आहे दीपेश. त्याचप्रमाणे एस केच्या साऱ्या खेळाडूंचंही स्वागत. स्वर्गीय सुदाम चषक 2019 अतिशय मानाची आणि सन्मानाच्या स्पर्धेकडे आपण जात आहोत. गटातून निघणारा हा सामना नक्कीच अंतिम तीनमध्ये कोण पोहोचणार. पहिल्या षटकात तर 9 धावा बहाल झाल्या, दुसरं षटक हाताळण्यासाठी सज्ज गोलंदाज प्रलेश
पहिला चेंडू खोलवर डप्प्याचा मात्र आपण पाहतोय उजवीकडे शपल होत मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर प्रहारांच्या जोरावरती सहा धावा जोडल्या जात आहेत. मशहूर है महेंद्र मागे, इसी नाम से मशहूर है महेंद्र मागे. धनेश इलेवन कुकसे में भी बहुत बढ़िया बल्लेबाजी की थी. स्मर्ताबा ब्लॉक ऑल में आई थी गेंद हवा में, लेकिन फॉलो थ्रो में बढ़िया कैच, बड़ी विकेट, महेंद्र मागे आउट होकर पवेलियन वापस. नक्कीच एक जाळं विणलं होतं, त्या जाळ्यामध्ये मोठा मासा अचूक सापडतोय. हिरामण शेलात बाजून तंबूत परतला, त्याच्यानंतर आपण पाहिलं वारंवार उजवीकडे शपल होत मोठा प्रहार करतो. पाहिल्यानंतर कुठेतरी चेंडू उजव्या एसटीच्या रोखानं, परंतु इनस्विंग होणारा चेंडू होता. या चेंडूवरती प्रहार करत असताना मिस टाईम शॉट आपल्याला पाहायला मिळाला. बॅटची कडा घेत चेंडू हवेत उडतोय आणि फॉलो थ्रूमध्ये स्वतः प्रलेश ज्या पद्धतीनं झेल टिपतोय, आनंद उत्सव साजरा केला जातोय आदित्यच्या खेळाडूंकडनं. धाव फलकावरती धाव झळकत आहेत दोन गड्याच्या मोबदल्यात 15. दरम्यान पुढचा चेंडू प्रलेशचा, सामोरा जाईल उज्ज्वल शेलार, याने सुद्धा यावर्षी भीम पराक्रम केलेला आहे. नक्कीच प्रलेश गोलंदाजी करेल. पुढचा चेंडू फुल्लर लेन चेंडू, अतिशय सुंदर चेंडू. कार्पेटच्या साह्यानं आपण जर पाहिलं तर नक्कीच लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये चेंडू धाडायचा होता, मात्र दक्ष क्षेत्रक्षण आपल्याला पाहायला भेटलं स्वतः प्रलेशकडनं. फॉलो थ्रूमध्ये या चेंडू अडवला जातोय, कोणत्याही प्रकारची धाव भाल होणार नाही याची काळजी घेतली. फुल टॉस गेंद, लेकिन फायदा नाही उठा पाए वहां पर बॅट्समॅन. गेंद ऑन साइड पर मोड दिया, एक रन से ज्यादा कुछ भी नहीं, एक से बढ़ता हुआ स्कोर 16 रनों पर पहुंचा है. काफी धीमी शुरुआत चेरोबा स्पोर्ट्स वाशेरी की. दो बड़े विकेट पवेलियन में पहुंच चुके. अच्छी गेंद, लेकिन बल्ले की जड़ से गेंद चली गई थी बैकवर्ड स्क्वायर लेग पर, एक से ज्यादा कुछ भी नहीं. अच्छी गेंदबाजी कर रहे प्रलेश वहां पर. नक्कीच दर्शनीय गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. पहिल्या षटकात आपण जर पाहिलं धाव संख्या ही 9 होती, मात्र दुसऱ्या षटकात धाव संख्येला पहिल्याच चेंडूवरती षटकार मारल्यानंतर चांगल्या पद्धतीनं लगाम लावलेला आहे. दरम्यान प्रलेशचा पुढचा चेंडू निश्चितपणे सुरेख चेंडू, तेवढाच मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये धाडला जातोय. एकेरी धाव एका धावीच्या जोरावरती, धाव फलकावरती धावा झळकत आहेत दोन गड्याच्या मोबदल्यात. 18 धावा पहिल्या षटकात, 9 धावा दुसऱ्या षटकात, 9 धावा अशा पद्धतीनं गोलंदाजीचं विश्लेषण आपल्याला पाहायला मिळतंय. पहिल्याही षटकात एक गडी बाद करण्यात आला होता, दुसऱ्याही षटकात एक गडी बाद होतोय. दोन गडी बाद, 18 धावा, धाव फलकावरती 3 षटकांचा सामना, क्षेत्ररक्षणाची त्वरित सजावट. प्लीज कोणत्याही प्रकारचा वेळ खर्च होणार नाहीची दक्षता घ्यायची आहे. आणि आपण जर पाहिलं तर नक्कीच अतिशय दर्जेदार अशा पद्धतीनं कालच्या दिवसामध्ये गोलंदाजी केली होती राकेशनं. 6 चेंडूत 6 धावेंची गरज होती आणि या 6 धावासुद्धा अल्पते पडगे संघाला त्यांनी करून दिल्या नव्हत्या. अनुभवी खेळाडू आहे, अप्रतिम गोलंदाजी, त्याच गोलंदाजीची री ओढावी लागेल. टोल नाका एंडकडनं गोलंदाजी सज्ज होतोय राकेश शिरसाट, किती धावा देतोय. आणि या षटकामध्ये, कारण हाणामारीचे षटक आहे, उज्ज्वलवरती मोठी जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. सामोरा जाईल राकेशच्या माऱ्याला. बिलकुल बहुत अच्छे गेंदबाज आहे, ऑलराऊंडर आहे राकेश शिरसाट. दो ओवर की समाप्ति, स्कोर इस वक्त 18 रनों पर रुका हुआ है. राकेश टोलना का एंड से मुड़ते हुए सामना कर रहे उज्ज्वल. स्मर्ताबा घुमा दिया है गेंद हवा में, लेकिन फील्डर वहां पर मौजूद है, बढ़िया कैच, आउट होते हुए उज्ज्वल. नए बैट्समैन जयेश बल्लेबाजी के लिए जा रहे हैं.
दो रन बनाकर आउट हुए वहां पर राकेश रैटाम राउंड विकेट से मुड़ते हुए। अच्छी गेंद, गेंद पहुंची विकेट कीपर के पास, हालांकि थोड़ी सी नीचे रही थी, बल्ला ऊपर से चला गया था, गेंद पहुंची विकेट कीपर के पास, कोई रन नहीं। राकेश इस्मार्ताबाद स्वीप करते हुए गेंद डीप बैकवर्ड स्क्वायर लेग बाउंड्री लाइन के बाहर जाती हुई छह रनों के लिए। अपन जर पाहिलं चेरोबा वाशेरी संघाची शान आन बान अप कोण तर विश्वास मागे असं म्हणेन, ओल्ड इज गोल्ड, हिरामण शेलारला पण नाकून दिलं, उज्ज्वल शेलारला पण नाकून दिलं की कशा पद्धतीने फलंदाजी करायला पाहिजे, अनुभव आहे आणि नक्कीच तुमच्याकडे टॅलेंट खूप असेल पण तुमच्याकडे टेम्परामेंट नसेल तर तुम्ही अशा वेळेस मोठ्या सामन्यांना न्याय देऊ शकत नाहीत आणि नक्कीच या ठिकाणी चांगली फलंदाजी करतोय। अतिशय सुरेख सुंदर फटका विश्वास मागे यांच्या बॅटमधून निघतोय, पळून एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न तुतू मैमेच्या नादामध्ये कुठेतरी अपयशी ठरतोय, धाव घेण्याची गरज नव्हती, धाव घेण्याचा प्रयत्न झाला आणि आणखी एक महत्त्वपूर्ण झटका मिळतोय चेरोबा वाशेरी संघाला। इस वक्त स्कोर 25 रनों पर रुका हुआ है। नक्की चार बाद 25 धावा आपण पाहतोय, धाव पलकावरती अतिशय सुरेख दर्शनीय गोलंदाजी, एक चेंडू मात्र राकेशनं थोडासा चुकीचा हाताळला होता, अन्यथा विश्लेषण आणखी अतिशय सुरेख असतं, परंतु डाव्या एसटीवरचा किंवा मधल्या एसटीवरचा चेंडू टाळलं या ठिकाणी गरजेचं होतं। दरम्यान राकेश गोलंदाजी सज्ज, आता मात्र आपण पाहतोय उजव्या रोखाने टाकलेला अतिशय सुरेख सुंदर चेंडू खोलवार टप्प्याचा चेंडू होता, ह्याच चेंडूंची पेरणी करण्याची गरज आहे आणि त्याच चेंडूची पेरणी केली जाते। धाव पलकावरती धावा झळकलेल्या 4-25 धावसंख्येला लगाम लावण्यामध्ये यशस्वी झालेल्या आदित्य पडगे संघ, अतिशय महत्त्वाचा सामना कारण यातील विजेता संघ हा अंतिम 3 पोहोचणार आहे, नशिबाची 7 लाभली तर अंतिम सामन्यात खेळणार आहे, त्यामुळे डू ऑर डायच्या स्थितीचा हा सामना दोन्ही संघासाठी अतिशय महत्त्वाचा मोलाचा आणि या ठिकाणी तुम्हाला संधीचं सोनं करता आलं पाहिजे, ते सोनं करतोय राकेश। नक्कीच कॉलवार टप्प्याचा चेंडू होता, लॉ फुल टॉस, वाईडिश लॉंगांच्या क्षेत्रामध्ये जयेश वारके दर्शनीय क्षेत्रक्षण करतोय, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय आणि दुसरी धाव घेण्याच्या नादामध्ये फलंदाज धावबाद, धाव फलकावरती 5-26 धावा, विजयाचं लक्ष 27 धावांचं। नक्कीच जर आपण पाहिलं तर हिरामणसाठी संधी होती पण हिरामणला हिऱ्याप्रमाणे चमकता आलं नाही, उज्ज्वलला उज्ज्वल कामगिरी करता आली नाही, मायटी महेंद्रने आपली भूमिका पार पाडली, विश्वास मागेने दाखवून दिलं की अनुभव कसा महत्त्वाचा आहे, तुमच्याकडे नक्कीच दबावामध्ये खेळण्याची क्षमता असली पाहिजे आणि धावसंख्या मात्र धाव पलकावरती चिरोवा वाशेरसारखा तगडा संघ असताना केवळ उभारली जाते 26-27 धावांचं विजयाचं लक्ष। त्यावेळी आपण नाणेफेकीकडे, एक महत्त्वाचा सामना असणार आहे, नाणेफेकी होईल एसके सापे वर्सेस स्वराज ढोळे, एसके सापे वर्सेस स्वराज ढोळे। बिल्कुल अगले टॉस की तरफ हम बढ़ रहे हैं, माननीय श्री विनोद जी शेलार से निवेदन आपको टॉस बॉक्स में आना है। स्वराज ढोळे निवृत्ति मगर सर फैम टीम बनाम ज्ञानेश्वर मागे फैम टीम एसके सापे के बीच में हम टॉस करने वाले, एसके सापे के कप्तान आपको टॉस के लिए आना है दीपेश मागे, वक्त सलमान शेख जुड़ते हुए हमारे मान्यवर भी जुड़ते हुए टॉस बॉक्स में। एक तरफ टॉस को अगर देखा जाए तो दत्ता कथोरी की तस्वीर डीके डायनामिक पर्सनालिटी और एक तरफ सुदाम स्पोर्ट्स भदाने 2019 का लोगो हम देखते हैं। मानी श्री विनोद जी शेलार की शुभातों से हम टॉस करते हुए कॉलिंग इस वक्त स्वराज के कैप्टन सलमान शेख की, कॉलिंग थी डीके लेकिन आया है सुदाम स्पोर्ट्स भादा ने। विनोद जी चलर से मैं निवेदन करता हूँ आपको मंच पर जाना और मंच की शोभा बढ़ानी है, अभी अभी आपका शो खत्म हुआ इसके सापे ट्रॉफी, उसके बाद आप सुदाम ट्रॉफी में आ रहे दीपेश मागे।
ये जो शो है पड़गा टेनिस क्रिकेट का हम देखते ऑर्गेनाइजिंग के बारे में क्या कहना चाहेंगे? ऑर्गेनाइज तो बहुत अच्छा किया है। टॉस जीता आपके सामने आतिश गुड़बिंदे, सिरताज शेख, सलमान शेख, कई महान खिलाड़ी जिसमें साहिल शेख, उनके सामने क्या करना चाहेंगे? कोई इतने कम से कम रनों को रुकने की कोशिश करेंगे। वो ऐसे कौन से बैट्समैन है जिनको आप सस्ते में आउट करना चाहेंगे? बैट्समैन से सब है। कुछ गेम प्लान स्वराज जडोले के लिए? कुछ नहीं, पूरी ताकत के साथ इसके सापे उतरने वाली है। ऑल द बेस्ट दीपेश मां के। मेरे साथ सलमान शेख, टॉस आपके लिए इम्पोर्टेंट था या बिल्कुल, लेकिन अब गेम प्लान बी आपको बल्लेबाजी की दावत दी है। तीन ओवर में कोई एक लक्ष्य रहेगा इसके सापे के सामने? 45 या 50 मारेंगे। आतिश गुड़विंदे इस सत्रह में काफी स्ट्रगल कर रहे, हालांकि ओपन क्रिकेट में काफी धमाका मचा दिया उन्होंने, देखा जाए तो भी रतन बुआ कई ऐसे टूर्नामेंट से, लेकिन ग्रामीण क्रिकेट में काफी स्ट्रगल कर रहे, उनसे आप कितनी अपेक्षा रखते हैं? जी हाँ, उनसे बहुत अपेक्षा है हमारी, लेकिन वो इस साल जरा अपने फॉर्म से झूझ रहे हैं, देखेंगे आज के मैच में होता है क्या। कैप्टन सलमान शेख का कितना रोल है? जी हाँ बिल्कुल, आज मैं अपना 100% दूंगा और कैप्टनसी मेरे हाथ में ही है आज की। हम अपेक्षा करें कि एक बड़ा मैच देखने वाले हम? या बिल्कुल। ऑल द बेस्ट सलमान शेख। द न्यूज फ्रॉम द टॉस बॉक्स, एसके सापे दीपेश मागे वन द टॉस एंड चूज द बॉल फर्स्ट, ओवर टू द कमेंट्री बॉक्स। नक्कीच, तर वळू आपण सामन्याकडे। अतिशय रंगतदार सामना, विजयाचं लक्ष 27 धावांचा खेळ सुरू करायचा त्वरित प्लीज हिरामण। नक्कीच पहिलं षटक हाताळण्यासाठी सज्ज असेल ललित अगिवले वंडर बॉय, आदित्य पडगे, त्याचप्रमाणे प्रलेश मुरांजन। नक्कीच यावर्षी इन्फॉर्म अशा पद्धतीची फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली प्रलेशकडनं। थोडा सुरुवातीला फॉर्मसाठी झुंजत होता ललित, मात्र त्यालाही सूर गवसलेला आहे। काल जयेश वारकेला जो सूर गवसला आणि आता मात्र आदित्य पडगे संघ मागे वळून पाहणार नाही अशी परिस्थिती निर्माण केली। नक्कीच अतिशय दर्शनीय अशा पद्धतीचा फटका, मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये चेंडू धाडला जातो, एकेरी धाव जोडली गेली, एक धावेनं प्रारंभ होतोय, पण फटका ज्या पद्धतीनं मारलाय मला सूर गवसलेला आहे याची ग्वाही देतोय हिरामण शेलार। नक्कीच टोलनाका एंडकडनं गोलंदाजी करतोय, क्षेत्रक्षणाची जर सजावट पाहिली पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन क्षेत्रक्षक निश्चितपणे आपण डीपच्या क्षेत्रामध्ये पाहतोय, एक क्षेत्रक्षक लॉंग ऑफच्या क्षेत्रात तर एक क्षेत्रक्षक वाईडिश मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये म्हणजेच काऊ कॉर्नरच्या दिशेनं आपल्याला पाहायला मिळतोय। मात्र शॉर्ट थर्ड मॅन, फाईन लेग शॉर्टच्या क्षेत्रामध्ये, त्याचप्रमाणे शॉर्ट स्क्वेअर लेग, पॉईंट कव्हर, एक्स्ट्रा कव्हर दरम्यान दर्शनीय चेंडूची हाताळणी गुडलेनच्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं चेंडू टाकणं निश्चितपणे एक सर्वोत्तम गोलंदाजाची ही ग्वाही आहे आणि त्याच पद्धतीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते, कुठेही मोठी मुभा मिळणार नाही याची दक्षता घेतली गेली हिरामणकडनं। बिलकुल, बहुत तेज गेंद आहे तेव्हा पर, लेकिन अंधाधुन बल्ला घुमा बैठे ते प्रलेश। हिरामण लंबे रनअप से मुड़ते हुए राइट आर्म ओवर द विकेट, सामना कर रहे बैट्समैन प्रलेश, अच्छी गेंद लेकिन मिस टाइम स्ट्रोक और कैच आउट होते हुए वहां पर प्रलेश। पलटवार आपल्याला पाहायला मिळतोय, पहिल्या चेंडूवरती मिडविकेटच्या क्षेत्रात एक धाव पूर्ण केली गेली, पुढचा चेंडू निर्धाव आणि तिसऱ्या चेंडूवरती छेलबाद होतोय प्रलेश। पहिला झटका एक बाद एक धाव, धाव बलकावरती ईट का जबाब पत्थर से देते हुए गेंदबाज हिरामण शेलार, अतिशय सुरेख सुंदर अशा पद्धतीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते। पहिल्या षटकामध्ये पॉवर प्लेच्या खेळात कोणत्याही प्रकारची मुभा अधिक आदित्य पडगे संघाला देणार नाही याची ग्वाही देतोय। पाहूया अजूनही तीन चेंडू शेष आहेत, या तीन चेंडूंवरती काय करतोय हिरामण। गोलंदाजी करेल डावखुरा फलंदाज ललितसाठी। नक्कीच टोलनाका एंडकडनं ही गोलंदाजी केली जाते। आता मात्र आपण पाहतोय सुरेख चेंडू, तेवढा सुंदर प्रहार वाडेश मिडविकेटच्या क्षेत्राकडे, चेंडू गेला, एक धाव जोडली गेली, धाव फलकावरती एक बाद दोन धावा, विजयाचं लक्ष 27 धावांचं मापक लक्ष आहे, परंतु या मापक धावांचं संरक्षण कसं करावं ही गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते हिरामण शेलारकडनं। बिलकुल, लेकिन बहुत अच्छी गेंदबाजी कर रहे हिरामण, अभी तक कहीं बॅटिंग लाईन आहे, सुफियान शेख का आना बाकी, राकेश शिरसाट का आना बाकी, अब जयेश को ऊपर भेजा है हिरामण। टोलना का एंड से मुड़ते हुए
अच्छी गेंद इन आउट खेला वहां पर लेकिन आउट होते हुए बड़ी विकेट आउट होता है। हिरा गोलंदाजी मध्ये चमकलेला आहे डायमंड पीटीसीचा आपल्याला का म्हटलं जातं हे सिद्ध तो करतोय। आतापर्यंत पाच चेंडू टाकून झाले दोन धावा बहाल केल्या आणि दोन महत्त्वाचे गडी एक मोठा मासा जयेश वारके सारखा फलंदाज बाद होणं आदित्य पडगे संघासाठी नक्कीच हा धोक्याचा इशारा आहे। सुफियान शेख हा खेळपट्टीकडे येतोय त्याच्यावरती आता सारी भिस्त असेल प्रलेश मोरांजनवरती भिस्त असेल सुफियान शेखवरती धावा जोडायचे आहेत केवळ आणि केवळ 27 धावा परंतु या आपण जर पाहिलं यावर्षी 24 धावांचं लक्ष्यसुद्धा तलवली स्पोर्ट तलवलीला अवघड ठरलं होतं। एक तगडा संघ या विभागातील क्रमांक एकच्या रँकिंगवरती काही दिवसापूर्वी आरूढ झालेला हा संघ परंतु 24 धावांचं लक्ष 25 धावा पार करू शकला नव्हता। बिलकुल अच्छी गेंद लोकल में आई थी वहां पर बल्ले की जड़ से गेंद निकल गई थी वहां पर एक रन पूरा करते हुए। एक ओवर की समाप्ति स्कोर इस वक्त 3 रन 2 विकेटों के नुकसान पर। बहुत खूबसूरत मौसम है और अच्छा आयोजन यहां पर सुदाम स्पोर्ट्स 2019 आप देख रहे नक्की त्वरित खेळाला सुरुवात करायची आहे। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा झळकता आहेत 2-3 धावा अतिशय सुरेख अशा पद्धतीनं दर्जेदार गोलंदाजी पाहायला मिळाली। दुसरं षटक हाताळण्यासाठी सज्ज असेल गोलंदाज जयेश थोडासा खांदा दुखावलेला आहे परंतु मगाशी सुद्धा आपण पाहिला दर्शनीय झेल जयेशकडनं टिपला गेला कव्हरमध्ये कारण जयेश वारकीचा झेल होता आणि जयेशने तो झेल टिपला होता। दुसऱ्या षटकाच्या खेळाला प्रारंभ झालेला आहे। सन्माननीय विष्णुजी कथोरे साहेब यांना विनंती करतोय स्वर्गीय सुदाम स्मृती चषक 2019 आपला हार्दिक स्वागत। अतिश गोडविंदे स्वराज डोळे संघाचा हा धडाडीचा अष्टपैलू खेळाडू त्याचंही आगमन झाले स्वागत आहे। पुढील सामना नक्कीच आपण पाहणार आहोत स्वराज डोळे वर्सेस SK सापे या दोन मातब्बर संघांच्या दरम्यान। गोलंदाजी सज्ज होतोय जयेश सामोरा जाईल डावखुरा फलंदाज ललित अगिवले आणि नॉन स्ट्राईकला आपण पाहतोय सुफियान शेख। तर खेळाला सुरुवात होते अतिशय सुरेख अशा पद्धतीने क्रिकेट आपल्या पाहायला मिळतंय। नक्कीच जसा चेंडू तसा परिणाम दर्शनीय फटका अप्रतिम उजव्या यष्टीच्या रोखानं टाकलेल्या चेंडूवरती ज्या पद्धतीने प्रहार केला जातोय अप्रतिम षटकार शॉट ऑफ द टूर्नामेंट। स्ट्रोक वहां पर हालांकि अच्छा बाउंस किया था वहां पर लेकिन थंपिंग एक्स्ट्रा कवर बाउंड्री लाइन के बाहर जाती हुई 6 रनों के लिए 6 रनों से उछलता हुआ स्कोर इस वक्त 9 रनों पर पहुंचा है। वॉलंटियर खेळ सुरू करायचा आहे। षटकाराच्या जोरावरती धाव फलकावरती धावा झळकत आहे 2-9 विजयाचं लक्ष 27 धावांचं नक्कीच गोटामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे ज्या पद्धतीनं षटकार मारला अप्रतिम षटकार। नक्कीच खेळ सुरू करायचा आहे। धाव फलकावरती धाव झळकत आहे 2 गड्याच्या मोबदल्यात 9 विजयाचं लक्ष आहे 27 धावांचं। दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू म्हणजे अजूनही 11 चेंडू शेष आहेत आणि 11 चेंडूंमध्ये 18 धावांचं आव्हान आता पार करावं लागणार आहे। नक्कीच जेव्हा जेव्हा ललितला फॉर्म सूर गवसतोय त्यावेळेस मात्र तो भरात येतो आणि प्रतिस्पर्धी संघाला नामोहित करत असतो। आता मात्र आपण पाहतोय ते तर्रार चेंडू उजव्या इष्टीच्या रोखानं टाकलेला या चेंडूवरती पायांची हालचाल नव्हती
चेंडूच्या रेषेत न येता खेळण्याचा प्रयत्न झाला. निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. बिलकुल बहुत अच्छी गेंद थी वहां पर बेट होते हुए ललित जयेश राइट आर्म ओवर द विकेट. स्मर्ताबाद शॉर्ट आर्म पुल कर दिया वहां पर गेंद जाती हुई मिड विकेट बाउंड्री लाइन के बाहर 6 रन. अचूक ओळखतोय ललित आणि मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये दर्शनीय षटकार जोडतोय. षटकाराच्या जोरावरती धाव फलकावरती धावा झळकतायत. 15 विजयासाठी आता 12 धावांची गरज. 9 चेंडू आणि 12 धावा. इन्फॉर्म फलंदाज ललित या षटकामध्ये जर पाहिलं तर षटकाराच्या सहाय्यानं स्वागत केलं गेलं. एक निर्धाव चेंडू पुन्हा षटकार आणि आणखी एक दर्शनीय फटका आपल्याला पाहायला मिळतोय. लॉंगॉनच्या क्षेत्रात चेंडू जातोय. एकेरी धाव जोडली जाते. एक धावीच्या जोरावरती धाव फलकावरती धावा झळकतायत 16. अजूनही चेंडू जर आपण पाहिले तर शेष आहेत 8 आणि धावेची गरज आहे 11. मॅच में इस सिक्सर ने जान लाई है. ललित इस वक्त डेंजर रूप धारण करते हुए 2 सिक्सर इस ओवर में आते हुए जयेश के खेल में. गायकवाड़ सर स्कोर अगर देखा जाए तो 16 रन अभी भी 11 रनों की जरूरत बची भी 8 गेंदों पर. लेकिन आने वाले बैट्समैन में राकेश उसके बाद कई मान खिलाड़ी समीर लगे जयेश और परलेश मुरानजन जरूर आउट हुए. ललित और सुफियान शेख इस वक्त स्ट्राइक पर. सुफियान शेख के लिए और दी विकेट. छोटी गेंद गेम के मार दिया है 6 रन. आज संडे है और देने का काम करते हुए कुछ बड़े खिलाड़ी बड़े मैच में खेलते हैं. द्योतक आपल्याला पाहायला मिळतोय. षटकारच्या जोरावरती धाव फलकावरती धाव झळकतायत. 22 विजयाचं लक्ष 27 धावांचं. आता मात्र हे लक्ष अतिशय सोपं होतंय. नक्कीच अजूनही काही चेंडू शेष आहेत तिसऱ्या षटकातील. पुढचा चेंडू समोर जाईल सुफियान. खोलवर डब्ब्याचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. मिस टाइम शॉट आणि चेंडू जातोय मिड विकेटच्या क्षेत्रात. दर्शनीय झेल टिपला जातोय उज्ज्वल शेलारखंड. तिसरा झटका बसतोय 22 धावांवरती. तिसऱ्या षटकामध्ये 6 चेंडूत 5 धावांची गरज. टीम ने अभी भी गेम को नहीं छोड़ा है. हालांकि 3 सिक्सर जरूर लगे जयेश के ओवर में. 2 ओवर की समाप्ति के बाद 22 रन बची भी 1 ओवर में जीतने के लिए देखा जाए तो फिर 5 रनों की जरूरत. और गेंदबाजी में परिवर्तन होता हुआ महेंद्र मागे इस वक्त पीछे आते हुए गेंदबाजी करने के लिए टोल नाका एंड के जानेब से. हालांकि इसका सारा क्रेडिट अब देखा जाए तो फिर बैट्समैन ललित अगिवले के और सुफियान शेख को देना चाहिए. हालांकि वाशेरे की टीम ने बहुत खराब बल्लेबाजी की जिसमें हीरामन उज्ज्वल विश्वास राकेश एक अगर महेंद्र मागे को छोड़ दिया जाए तो जिन्होंने 14 रनों की पारी खेली थी अपने टीम के लिए. 27 का पीछा करती भी उसके जवाब में 22 बने. अभी भी चिंताएं अब चेरोबा टीम के लिए और उनके समर्थक को लिए बनती भी. आतिश घुड़ीविंदे इस वक्त आते हुए टेनिस क्रिकेट का बहुत बड़ा नाम लेकिन इस सत्र में काफी स्ट्रगल करते हुए. नक्कीच आपण त्याचा विश्वास मागेने सुद्धा 3 चेंडू 7 धावा केल्या होत्या. धावबाद झाला म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी सुद्धा फलंदाजी केली होती. दरम्यान महेंद्र गोलंदाजी करेल. 6 चेंडूत 5 धावांची गरज. एक रंगतदार रोमहर्षक लढतीकडे आपण जात आहोत. हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना. 2 तगडे संघ 2 धारदार तलवारी. नक्कीच उजव्या यष्टीच्या रोखानं ही गोलंदाजी केली जाते. 5 चेंडू 5 धावेंची गरज. 2 धारदार तलवारी आहेत आणि जेव्हा एकमेकीवरती भिडतात तेव्हा ठिणगी तर उडणारच आणि ठिणगी उडणारा क्षण आपल्याला अनुभवाला मिळतोय. बिलकुल जब जंग शेरो के बीच में चलती तो नतीजा यही होता है.
वैसे भी लगाम घोड़ों को लगाई जाती शेरों को नहीं। अगली गेंद महेंद्र मागे की, पांच गेंदे और पांच रन। कल आदित्य ने इसी एक्विशन पर मैच जीता था, उस समय राकेश सिरसाट गेंदबाजी पर थे। फुल टॉस गेंद, ये देखिए गायकवाड सर, उस समय अल्पदा की गलती थी कि उन्होंने बाजिल को भेजा था बल्लेबाजी करने के लिए, और आदित्य के कैप्टन अब जनार्दन भुईर की कहीं ना कहीं जो गेम प्लान है अब फंसने की चक्कर में नजर आते हैं। हालांकि अभी भी चार गेंदे शेष है, कुछ भी हो सकता है। नक्कीच, केवळ एक धाव घ्यायची आहे अशा वेळेस इन्फॉर्म फलंदाज आहे ललितला संधी देणं, हे डोकं अतिशय शांत ठेवून खेळणं गरजेचं आहे। परंतु या ठिकाणी वारंवार हवेत तीर मारण्याचा प्रयत्न केला जातोय, शांत डोक्यानं खेळणं गरजेचं आहे। नक्कीच आता मात्र आपण पाहतो एकेरी धाव पूर्ण केली गेली, याही चेंडूवरती आपण जर पाहिलं तर दूरवरनं खेळण्याचा प्रयत्न झाला होता। धाव पलकावरती धावा झळकतायत, 23 तीन चेंडू शेष आणि चार धावींची गरज, आणि ज्याला सूर गवसलेला आहे तो ललित, मात्र समोर असेल महेंद्र मायटी गोलंदाजीमध्ये काय करतोय। तीन चेंडू चार धावांचं आव्हान, कशा पद्धतीनं या आव्हानाला पार पाडलं जाईल, कारण अतिशय तगडा सामना यातील विजेता संघ अंतिम तीन मध्ये पोहोचणार आहे। नशिबाची साथ लाभली तर अंतिम सामन्यामध्ये नक्कीच संघ दिसू शकतोय अशी ही लढत। महेंद्रचा पुढचा चेंडू, आता मात्र आखूड टप्प्याचा चेंडू सुरेख हाताळणी, जो बाउन्सर चेंडू तुम्ही हाताळू शकता तो चेंडू हाताळून झालेला आहे असा इशारा मिळतोय। दोन चेंडू चार धावांची गरज। ये देखिए, मैंने इसलिए कहा था कि पहले जब महेंद्र मागे गेंदबाजी पे आए थे कि मैच अभी भी पूरी तरह से समाप्त नहीं हुआ है। इससे पहले ललित आगिवले ने टीम के लिए क्या किया वो जरूरी नहीं। अब गायकवाड़ सर दो में चार, मागे राउंड विकेट बोल्ड, ओहो इसे कहते क्रिकेट। गर्मी एकाएक लौट गई, कल छह में आदित्य के बारहवें खिलाड़ी नक्की। मात्र हा चेंडू मार्टी महेंद्र या नावाने आपण का प्रसिद्ध आहोत हे दाखवणारा हा चेंडू। अष्टपैलू कामगिरी केली जाते, मधली एसटी उद्ध्वस्त, ललित बाजून तंबूत परततोय आणि पुन्हा एकदा अनुभवी राकेश आदित्य पडगेच्यासाठी नशीब पालटू शकतो का, भाग्याचा ठरू शकतो का। एक चेंडू चार धावा गोल्डन चौकाराची गरज, अतिशय महत्वाचा क्षण असेल दोन्ही संघासाठी। या चेंडूवरती नजर रोखली गेलेली आहे पडगे संपूर्ण दर्शकांची, त्याचप्रमाणे चिरवा वाशेरेच्या पाठीराख्यांची। निश्चित रूप से कल जब छह गेंदों पर छह रन चाहिए अल्पदा पड़के को और राकेश शिरसाट ने गेंदबाजी की थी वो नफी तुली, और वही राकेश शिरसाट अब बल्लेबाजी पर आते हुए जबकि छह गेंदों पर पांच रन आदित्य पड़गा को चाहिए थे जीतने के लिए। अब उसमें इक्वेशन को अगर देखा जाए तो फिर एक गेंद अभी भी शेष है पूरी तरह से और चार रनों की जरूरत है, जिसमें एक रन बना हो लेग बाई के रूप में जो समीर के। हालांकि मैच अगर पूरी तरह से, हालांकि बहुत अच्छे बैट्समैन थे उनके पास, लेकिन क्या रणनीति थी जैसी भी की समझ में नहीं आई। राकेश सिरसाट के पहले समीर बजाके को ओपन करने के देखा जाए तो पांचवें नंबर पर भेजा था, और राकेश सिरसाट को अब गर्म पानी में भेजा बल्लेबाजी करने के लिए। एक चेंडू आणि चार धावीची गरज, अतिशय महत्वाचा क्षण दोन्ही संघांसाठी। आपण जर पाहिलं तर हृदयाचे ठोके वाढवणारा क्षण आहे, कोणाला बीपीचा त्रास कोणाला हृदयविकाराचा त्रास असेल डोळे बंद करून घ्या। नक्कीच या ठिकाणी सुदाम स्पोर्ट्सचे जे परिश्रम लागलेले आहेत, जो पैसा लागलेला आहे स्पर्धेसाठी, काल पहिल्या दिवसापासून आपण पाहतोय प्रत्येक सामना रंगतदार, सारा पैसा वसूल, सारे श्रम आहे त्या कष्टाचं चीज झालंय असं म्हणायला हरकत नाही। एक चेंडू चार धावेंची गरज, महत्वाचा क्षण, डोळे आपण पाहतोय सारे रोखले गेलेले आहेत फलंदाज राकेशकडे, डोळे रोखले गेलेले आहेत महेंद्रकडे। एक चेंडू नक्कीच सुरेख चेंडूची हात आली आणि या चेंडू वरती आपण पाहतोय हो एक धाव पूर्ण केली जाते। जीती भी अनेक अनेक अभिनंदन महेंद्र मागे। ये देखिए शेर के जबड़े से गोश के लोतरे को खींचा है,
विश्वास मागे फैम टीम चेरोबा वाशेरे मैन ऑफ द मैच खिलाड़ी जिसने अपने टीम को आगे किया है वो है मागे महेंद्र मागे। बिल्कुल हम पहले तो हमारे तमाम स्पॉन्सर जिन्होंने मैन ऑफ द मैच के लिए ट्रॉफी स्पॉन्सर किए महेश राउत का हम विशेष आभार व्यक्त करते हैं। दिनेश राणे, राकेश किशन कथोरे, दिलीप जी कामले, सुनील कथोरे और साई संतोष शेल के जो हमारे गिफ्ट एम्पल स्पॉन्सर है। इस वक्त नैनुशर मागे, निवृत्ति मगर सर, तमाम स्पॉन्सरों का, शफीक सर मेरे टीचर है वो मेरे कॉलेज के, उनका भी आगमन होता हुआ हम मैन ऑफ द मैच का पुरस्कार देने जा रहे। मैं पहले तो नैनेश्वर मागे की शुभातों से हम महेश राउत स्पॉन्सर ट्रॉफी देते हुए बहुत अच्छी पारी के लिए, उसके बाद निवृत्ति मगर सर जो स्वराज के स्पॉन्सर उनके तरफ से गिफ्ट एम्पर दे रहे। इस वक्त दिनेश दिलीप कामले स्पॉन्सर शपिक सर से निवेदन करता हूँ आपको एपी फीस उसके बाद आपको देना है। शपिक सर इस वक्त देते हुए केतन राणे की शुभातों से हम स्वीट्स बॉक्स देने जा रहे जो स्पॉन्सर किया हमें सुनील कथोरे और विष्णु जी कथोरे की शुभातों से हम गिफ्ट एम्पर देते हुए जो हमें स्पॉन्सर किया साई संतोष शेलके और अजय चौहान के शुभातों से हम इस वक्त कैप देते हुए महेंद्र मागे।